खवय्यांना भूक कायमच लागलेली असते. सणासुदीला तर खायच्या गोष्टी आपण बघितल्याच, पण एखाद्या उन्हाळ रविवारी दुपारी गप्पा मारता मारता तोंडात टाकायलाही काहीतरी हवंच. असेच एक थोडीशी तयारी लागणारे पण पटकन बनणारे वडे आज बघूया. मेथी वडे. पटकन साहित्य सामग्री: 3-4 वाट्या मेथी, 1 वाटी चण्याची डाळ, 10-15 लसणाच्या पाकळ्या, बोटा एवढा आल्याचा तुकडा, 2-3 चमचे साखर, मीठ. 1 वाटी चण्याची डाळ रात्रभर भिजत टाकावी आणि नंतर निथळत ठेवावी. आता आपण पाट्यावर भरड वाटून घेऊ. तुम्ही पुरण यंत्र किंवा मिक्सरही वापरू शकता, पण डाळ थोडी भरडच ठेवा. मेथी नीट निवडून बारीक चिरून घेऊया. मिरच्या, आलं, लसूण बारीक वाटून घेऊया. आता वाटलेल्या डाळीत वाटलेला मसाला, मेथी, थोडी साखर आणि मीठ एकत्र मळून घेऊ. हे पीठ तुम्ही बनवून ठेवू शकता आणि बनवायच्या आधी फ्रीजमधनं काढू शकता. आता वडे बनवूया. तुम्हाला आवडतील इतक्या आकाराचे गोळे बनवून घ्या. फ्राईंग पॅनमध्ये तेल घेऊन हलक्या हाताने हे वडे त्यात ठेवूया. थोड्या वेळानं दुसऱ्या बाजूनं फ्राय करूया. दोन्ही बाजूनी छान बदामी रंग येईपर्यंत परतूया. हे वडे नॉनस्टिकवर सुद्धा बिना तेलाचे बनू शकतात, पण जर तुम्हाला खमंग वडे हवे असतील तर थोडं तेल जास्त टाका. हे वडे केचप आणि हिरव्या चटणी बरोबर छान लागतात. लास्ट टिप: एन्जॉय. चला तर मग आता मारा ताव.